करून फिरवलं. नंतर हाताची तर्जनी डाव्या नाकात डाव्या नाकपुडी घातली, आधी उजवं झालं आणि मग डावं झालं. अम्मीने हे पाहिल्याने ती ओरडली, कचो नाकात बोट नको घालू, नाहीतर तुझं नाक खूप सात. गझलने बोट काढलं खरं, पण तिच्या डोक्यात विचार आला, टिप्पू म्हणजे काय, त्याचं नाक कसं असतं, आणि नाकात बोट घातल्याने माझं नाक खिप्पूसारखं कसं होईल बरं. असा विचार करता करता गझलने पुन्हा नाकात बोट घातलं. विचार करता करता काय ते विचार प्रक्रियेची एक पद्धतच असते. आम्ही पुन्हा ओरडली, गझल उठून बाहेर आली, डोक्यात एकच विचार होता, टिप्पू कसं असतो बरं आणि त्याचं नाक कसं असतं. भैयाला विचारा होता, त्याला माहीत असतं खूप काही, तर अब्बूना विचारावं. आम्हीला विचारण्यात अर्थ नव्हता, ती आपल्याला सोडणार नाही. आधीच नाकात बोट घातल्यामुळे ती चिडते सारखी, आता माझ्या नाकात बोवा आहे तर मी काय करू, बोवाला विचारणार शब्द, आता माझ्या नाकात बोवा आहे तर मी काय करू. बाहेर जातो, बाहेर नाही गेला तर मला गुदगुल्या होतात, बाहेर नाही गेला तर मला गुदगुल्या होतात. गझल दिवसभर खेळत राहिली, नाकात बोट जाईस. आम्ही ओरडे, गझल आता गंमत वाटू लागली होती, आपण नाकात बोट घातलं की आम्ही मोठ्याने ओरडतोय, तिचा सण सुरू होतो, मज्जा आहे. संध्याकाळी तिचा भैया शाळेतून घरी आला, गझल धावतच त्याच्याजवळ गेली. भैया, हे भैया, तुला हिप्पू म्हणजे काय म्हणते का रे, आम्ही मला म्हणते नाकात बोट घातशील तर तुझं नाक हिप्पू सारखं होईल. अल्फास असता, अरे हिप्पू म्हणजे हिप्पो पोट्यामस पान घोडा, तू बघितलाय का कधी. गझलला उत्सुकता लागली होती. हो, पण पुस्तकात आणि व्हिडिओ खरा तुला नाही बघितला. मला दाखव की, गझलने हटच पकडला. अल्पाने काहीशी वैतागत तिला घरातल्या पुस्तकाच्या कपाटातलं प्राण्याचं पुस्तक पाडून दिलं. पुस्तक जाडजूड होतं, गझलला काही अवघड नव्हतं. कुठे आहे, गझलने आकाशीपणे पुस्तक उघडलं. जरा थांब ना, इतकी कसली घाई झाली आहे तुला, नाहीतर तो हिप्पो येईल आणि तुला उचलून घेऊन जाईल बरं का. अल्फाजने गझलला भीती घातली, गझल घाबरली, चुपचाप बसली. अल्फाजने पुस्तक उघडून चालायला सुरुवात केली. कुठं गेला बरं हिप्पो, का गेला आफ्रिकेच्या जंगलात, आमच्या गझलूला घेऊन जा रे बाबा, असं म्हणता असं त्याचा भैया असं म्हणताच तो हसत होता. गझल अजूनच घाबरली होती, तिचा भैया हुशार आहे असं तिला नेहमी वाटे. अल्फाजला हिप्पो सापडला एकदाचा, हा हिप्पो सापडला, बघ त्याचं नाक, एवढं बोलून अल्फाज बाहेर खेळायला पळाला. गझलने हळूहळूच पुस्तक मांडीवर घेतलं, तिच्या मांडीवर ते बसतही नव्हतं, तरी प्रयत्नाने पुस्तक कसं बसत तिने मांडीवर बसवलं. हा तू आहेस बर हिप्पो, कसला जाडून आहेस रे बाबा तू, कमी खाचा ना, बरं नाक तुझं, असं म्हणत तिने पुस्तकातल्या हिप्पोच्या नाकाला हात लावला. इतक्यात कुणीतरी जोरात शिंकलं आणि गझल घाबरून गेली, पुस्तक मांडीवर खाली पडलं. अयो कोण शिंकलं एवढ्या मोठ्याने, गझल घाबऱ्या आवाजात बोलली. अजून एक शिंक ऐकू आली, गझलने उडीच मारली, थोडा शिंकूर तिच्या तोंडावर उडला. या गझल कसं कसं तोंड करत मागे सरकली, किती जोरात नाकात बोट घातलंस तू माझ्या, छी हिप्पो पुन्हा शिंकला, अजून थोडा शिंबूर उडाला, तो गझलच्या फ्रॉकवरच, गझलच्या फ्रॉकवरच. ई शेंबड्या पाऊ सटक ती मागे सर, माझ्या नाकात का बोट घातलंस, हिप्पो रागावला होता. मी तुझं नाक बघत होते, मला काय माहिती तू खरा खुरा आहेस म्हणून, आणि तू त्या पुस्तकात काय करतोय, तू एवढा झाडू म्हणून त्या एवढ्याशा पुस्तकात कसा काय मावलास, असं म्हणून गझल मोठ्याने हसू लागली. मी बाहेर येऊ का, हिप्पोने विचारलं. गझलला काय उत्तर द्यावे हे कळेल. आता इथे एक जागा सुटतीये, की का बोलते.